नाव शोमी प्रदीप कुमार शर्मा, वय 30 वर्ष, काम सिटी बँकेत इन्व्हेस्ट काउन्सिलर, पगार महिन्याला 1.5 लाखांपेक्षा जास्त. तरुण एका आंतरराष्ट्रीय बँकेत मोठ्या हुद्द्यावर आणि 1.5 लाखांपेक्षा जास्त पगार असं असतानाही त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. शोमी प्रदीप कुमार शर्मानं फेसबुकवरून एका महिलेशी मैत्री केली आणि तिच्याशी मैत्री वाढवून तिला अश्लील मेसेज, फोटो आणि व्हिडिओ पाठवू लागला. काही दिवस ही महिला गप्प राहिली, पण प्रदीप कुमार शर्माचे चाळे दिवसेंदिवस वाढतच गेले. शेवटी तिनं पोलिसांकडे तक्रार केली. काही वर्षापूर्वी ती महिला जेव्हा बँकेमध्ये खातं उघडण्यासाठी गेली होती, तेव्हा तेथील त्याचा त्या महिलेचा नंबर त्या आरोपीने घेतला होता आणि त्या नंबरच्या माध्यमातून त्याने अश्लील SMS पाठवायला सुरुवात केली होती. ज्या महिलेशी शोमी प्रदीप कुमार शर्मा चॅटिंग करायचा ती 56 वर्षांची आहे, पण तिनं तिचा तरुणपणाचा फोटो प्रोफाईल म्हणून ठेवला होता आणि शोमी तिथंच पुरता फसला. पोलिसांनी या तपासामध्ये त्या आरोपीचा शोध घेतला, त्याला अटक केलेली आहे आणि त्याला सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी प्रदीप कुमार शर्माचं मोबाईल लोकेशन शोधून काढून त्याला विनयभंगासह विविध आरोपांखाली अटक केली आहे. शोमी प्रदीप कुमार शर्मा यानं आणखी काही मुलींशी असे चाळे केले आहेत का याचाही तपास पोलीस करत आहेत. अजित मांढरे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.